हांगा ह्या देवळांत विराजमान जावन आशिल्ले पंजाबचे पुरेशाकी गोश्री पुरेशाकी वंदन कोर्नो पांडुरंग कला केंद्र अवतरण करताय पुराण नाटक श्रीराम पट्टाभिषेक। ओम पंजाब पुरेशाय नमः। ओम गोश्री पुरेशाय नमः। श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामी पाद चरण कमलांकडे तंगेल आशीर्वाद मागून घेवन आम्ही हांगा अवतरण करताय पुराण नाटक श्रीराम पट्टाभिषेक। कलाप्रेमियों, रामायण मळेले अतिविस्तार जावन आशिल्ले एक काव्य, ते काव्य पुरतेंच 2 मणिकूर जावो 3 मणिकूरीन जावो दाखोवपाक परिमिती आसा। आतां आमी रामायणांतले ते मूल कथेंतले प्रसक्त जावन आशिल्ले भाग तुमगेल मुखार अवतरण करून सनच एक श्रोम पंपताय। तुमगेल सगळाले सहकार प्रोत्साहन क्षमा सगळं आमकां आसतलें म्हूण आमी मनान लेखिताय। पंजाबचे पुरेशाकी गोश्री पुरेशाकी काशी मठाधिपति श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामी आके प्रणाम कोर्नु आमी आरंभिताय पुराण नाटक श्रीराम पट्टाभिषेक। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्तजम्बो फलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। अग्नयैदं नमः। ॐ अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजम् होतारं रत्नधातमं स्वाहा। अग्नयैदं नमः। Iya, mai cho nó được lần rồi.
ॐ धामन्ते विश्वम्भुव नमदे श्रितमन्तस्समुद्रे नद्यान्तरायुषे अपामनीये समिते व्रतस्तमस्यामधो मन्तन्त ऊर्मिं स्वाहा अग्निं भूतं वृणीमहे होतारं विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुं स्वाहा अग्नय इदं नमः दशरथा तू केल संकल्पान केलेले प्राणोक्त जाऊन वृथानुष्ठान स्वीकार करून अर्पण केलेले ये हा विश्व स्वीकार करून आम्ही प्रसन्न जलाई आम्ही प्रदान करचे यज्ञ प्रसाद स्वीकार करून तुगेल कुला अभिवृद्धी झावो म्हणून आम्ही अनुग्रह करताय सत्पुत्रवान भवा. दशरथा दशरथा घे हे पायसदान पायसदान दशरथा घे हे पायसदान पायसदान तुझ्या यज्ञी प्रगट झालो तुझ्या यज्ञी प्रगट झालो हा माझा सन्मान दशरथा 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 घे हे पायसदान पायसदान तव यज्ञाचे होय सांगता तृप्त झाल्या सर्व देवता तव यज्ञाचे होय सांगता तृप्त झाल्या सर्व देवता प्रसन्न झाले नृपा तुझ्यावर प्रसन्न झाले नृपा तुझ्यावर श्री विष्णू भगवान दशरथा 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 घे हे पायसदान पायसदान
यशस्कानं बलवन्तं प्रभुत्वं तमेव राजा देवदेव भूव संकीर्णनाय स्वपतिर्नराणां सुमङ्गल्यं सततं दीर्घमायुः धनं धान्यं पशुं बहुपुत्रलाभं सहस्रसंवत्सरं दीर्घमायुः सत्पुत्र संतानाभिवृद्धिरस्तु पुत्र कामेषु यज्ञ फल प्रसाद सिद्धिरस्तु तथास्तु तथास्तु।
मंत्रे सुमंता आज आमगे जीवनांत अति संतोषकर जावन आशिल्लो एक दिवस तो येवं पावला आनंदमय जावन आशिल्लो एक दिवस आमगेल पत्नी कौसल्या कैकेयी सुमित्रा इत्यादिकांक अति रूपवंत जावन आशिल्ले लावण्यवंत जावन आशिल्ले अति तेजस्वी जावन आशिल्ले 4 जाण पुत्र संतानाक जन्म दिला लो एक आगोश आमगेल गांवांचो आगोश कोरता नकवे होय राजन अयोध्या नगरीत एक शुभ वार्ता व्हड संतोषाक कारण जावन आसा सूर्यवंशांतुली लक्कीची परंपरा या राज्यांत घडलेल्याक राज्यसेवक जावन आशिल्ले आपणाल मनांतूय व्हड आनंदूय अभिमानूय वाडून येयला मंत्रे ह्यो एक विषय राजकल्पना जाम आमगेल अयोध्या नगरीत घोषण करू का अयोध्या वासिंक सगळं मधुर पलहार अन्नदान सगळं दिवन तांकां संतृप्ती गोर का अनेक आमगेल पुत्र आले जातक कर्म इत्यादी सगळं करू असेल व्यवस्था आमगेल राजगुरू श्री वसिष्ठाश्रमा वचून आमकां तांचे लेगीत विनंती करची न्हय वे उत्तम जावन आसा जयत राजन आमकां वसिष्ठ ग्रहांत प्रयाण करूया राजकुमारांगेले संस्कार छंदायन चमकोच बेगेसील व्यवस्था काला विळंबून तिल्ले आपण आताच करतोय प्रणाम जय जय बाळाजो थारी कुलभूषण दशरथानंदन निद्रा करी बाळा मनमोहन राम लक्ष्मण बाळाजो जोडी बाळाजो जोडी पालन घातले अयोध्येत दशरथाची वंशी पुत्र जन्माले ऋषिकेशी कौसल्याची खुशी रत्न जडित पालन जलते अमोलिक वरती पहुडले कुलदीपक त्रिभुवनी नायक बाळाजो जोडी बाळाजो जोडी स्वामी आपल्या एक संदेह कस अंगचे प्रिय भक्ती जान आशिल्ले कौशल्याके कैकेयीके एक एक संताने आपण्याक दोन संताने जमचाक आशिल्ले अगत्य कसाने सुमित्रे यज्ञ प्रसाद ज्या मेळ्ळो पायस वितरण केल्लेले वेळेर शिष्ट जावन नाशिल्ले मागून घेतलो तुवें न्हय हे सगळं काय तुका उडगास ना हांवें ताचे अनंतर परत बेसी एक विधी म्हणून मना करू आशिल्ली सामान्य बुद्धी सरी तुका ना जाल्ली वे सुमित्रे ना जाल्ली वे क्षमा कोरका स्वामी आपणाले उत्सुक बुद्धीन विंगिल म्हणलेन मात्र का क्षमा कोरका ओढना कौसल्ये
कैकेयी आणि तुंगेल मनात काय तरी ह्या नमनी आशिल्ले संदेह काय तरी आसताय की ना म्हणटा मी लेखीताय जाल्यार ह्या एक संदर्भाचेर एक विशय तर तुमचे लेगीत आमकां सांगू आसा आमगे चेडुवाने परिपालन चांग लेखान तांकां कांय तरी उणाव तिन्ने तुमगेले अतीव जावन आशिल्ले श्रद्धेनय परिचरणानय तांकां जाम काजल्याने वेळेर कोण दिमका कोरका म्हूण मात्र एक विशय सांगू आसा तें तुमी करतन म्हणलो आत्मविश्वास आमकां आसा तो म्हणे सूर्यवंशकुलनिधे रामचन्द्र चन्द्रकान्तकलानिधे रामभद्रा सूर्यवंशकुलनिधे रामचन्द्र चन्द्रकान्तकलानिधे रामभद्रा वरदयज्ञप्रसादोत्पन्ना अग्रसोदर लक्ष्मण भरतशत्रुघ्ना अरयज्ञप्रसादोत्पन्ना अग्रसोदर लक्ष्मण भरतशत्रुघ्ना धर्म कर्म निलय लोकमान्यका प्रेम मानस आशु संपन्ना धर्म कर्म निलय लोकमान्यका प्रेम मानस आशु संपन्ना सूर्यवंशकुलनिधे रामचन्द्र चन्द्रकान्तकलानिधे रामभद्रा साकेत पुरवासा सार्वभौमा सुगुणभूषण सुजन जीवन पूर्णचरिता साकेत पुरवासा सार्वभौमा सुगुणभूषण सुजन जीवन पूर्णचरिता श्रितजन पोषक नलिनलोचन आनन्द घनश्याम मोहन राम श्रितजन पोषक नलिनलोचना
आनन्द घनश्यामा मोहन राम सूर्यवंशकुलनिधे रामचन्द्र चन्द्रकान्तकलानिधे रामभद्रा सूर्यवंशकुलनिधे रामचन्द्र चन्द्रकान्तकलानिधे रामभद्रा रामभद्रा कुमार अस्त्रविद्येचे बाल्य पाठ सगळं तुम्ही शिकून गेले गेलाय आणि मुखार बच्चे वडेल ताजे मूल जावन आशिल्ले विशयापासून तर मनान करूं आसा अस्त्र प्रयोग करचे फुडें आमचे दोळ्याचे कृष्णमणी समान आशिल्लो एक बिंदू तर आमी लक्ष करता ते बिंदू लक्ष कोणचे आमकां अस्त्र पावोवच्या ते मना धोरका खचे वेळेरी विसोर हात विसोर कसन प्रवर्तन करू कोणा लक्ष चोया पिताश्री यो ईश्वर म्हणून कोण गी तगे कसले कुमारा कसं सांगताय तुम्ही नेमके देव प्रश्न अति संकीर्ण जावन आशिल्लो ईश्वर म्हणलो कोण खंय वय ईश्वर म्हणलो परब्रह्म हे जगत सगळेच व्यापन करून आशिल्लो ताका आदि ना अंत्य ना दृष्टिगोचरान कोण आज पर्यंत दिक्किलो ना आकार ना प्राकार ना हे सगळं जाल्यारी हो ईश्वर म्हणलो त्या लोकांत मनुष्यांत चराचरांत जीवजारांत केवल प्राणी पक्षी पशु इत्यादी रकांतूय तुमगेर सगळं हृदयांतूय वासुपूर्ण म्हणून तत्व तुम्ही मनात दवरता ईश्वराक स्वमनांत चिंतन कर ताका आराधन करून मुखार वच्चाय तुमगेल जन्म तुमगेन कर्म सगळं सफल जमच्याक तो ईश्वर तुमचे लागीर राबून तुमचे करान करयतो लक्ष चोया बाहेर बचून परिशीलन कराय अभ्यास कराय आमच्या भितर नाका भायर जागा कुमारा तुंगेलो विद्याभ्यासूय आयोधन कराय सगळं स्वायत्त जल्ली म्हूण आमी मनाले किताय जाल्यार अध्यापसी उपरी जावन आनी के मस्त तुम्ही मना करू आसा शिकू आसा क्षमाशीलय तालपर्यय मनान दवर मुखार वचूं का विशेष जावन आशिल्ले अस्त्रां पासून तुम्ही काय आयकिना सवय ब्रह्मास्त्र पाशुपतास्त्र तशीच नारायणास्त्र हे अस्त्र सगळं प्रयोग करता जाल्यार ताजी देवता जावन आशिल्ले ब्रह्माकय विष्णूकय परमेश्वराकय तपश्चर्यन करून तांगेर अनुग्रहान तांगेर अनुवादान मात्र प्रयोग करयात नाजाल्यार लोकांत सर्वनाश हें पावतलो तांचे कारण निजामच्या हेका कालाक पाणा मन संयमन कर जाम काय हें सगळें करचें तुगे जाम
तुमकां न्ही तुमगेले मनाक कशें की हित जावन आसा तें सगळें कोरया आमी धन्य जावन आसाय आमकां संतोश जालो संतोश जालो तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् यशस्वी भव, आयुष्मान भव. गुरुदेवा आमगेल राजधानीन स्वागत करता आसन जावं का आसन स्वीकार करू का तुम्हारा देवर्षी विश्वामित्राली पाद पूजा कराय चिरंजीवी भव, आयुष्मान भव. गुरुदेवा अंगाच्या आगमनान आमगे राजधानी कृतार्थ जाल्ली धन्य जाल्ली अंगाचे आगमन कसल म्हूण आमकां शुभम भवतु राजन, शुभम भवतु. अतितेजस्वी जानशील कुमारत ह्या अयोध्याचे उत्तराधिकारी जान तुमकां मेळ्ळात. जाल्यार तम्मी हांगा येवन पावलाय एका समस्ये खातीर ताचे परिहार निमित्त मेन आहे. राजन कसल सांगता ये अंगा ताकून समस्येन तसय व्हड आश्चर्य दिसता सांगाय सांगाय कसन जावं का म्हूण आमी सदा प्राप्त जावन आसाय. राजन स्वता जावन संन्यासी म्हळेले शांत स्वभाव पालन करचे मनीस म्हूण कळटा नवे. यात्रेत आयुगांक यज्ञाक असीन प्राधान्य कसन म्हणून तुमकां कळटा म्हूण मी लेखीताय. जाल्यार फक्त मी कोर्णमच्या यज्ञाधिकार फलप्राप्ती मेळना परिसमाप्ती जायना. देवा कसन सांगता ये यज्ञयुग म्हूण विशेषण पावन नाशिल्ले ह्या त्रेतायुगांतूय याग यज्ञा सगळं परिसमाप्ती जाना विघ्न येता म्हणाले व्हड आश्चर्य जावन आसा. कारण कसन गुरुदेवा कसन जावं का जय राजन एकाग्र मनान ऋषिजनान कोर्णमचे यज्ञा सगळं राक्षस वर्ग विघ्न हाडताय. लोकाच कल्याणा बगेक तमनी कोर्णमचे यज्ञा सगळं विघ्नत म्हळार ह्यो संसार खंय वचून रपतल म्हूण आमी संदेह वमताय. आचार्य हांगाचे अनुग्रह सजलाय ते राक्षस कुलांकच आम्ही निग्रह करताय. होय पिताश्री आचार्याला उठ्ठ वचून ते राक्षस आम्हा रोसिल्ले आज्ञात आणि अंग सुकुनांक देईन का कुमार त्वर पावनाकाय त्वर पावनाकाय अन्यत संगीरा अति घोर जावन आशिल्ले एक विशय तर ते आमकां वार्तालाप कर निर्णय काडू आसा. पिताश्री आम्ही अभ्यासन करचे आयोधन कलेचेरी आमगेल्या आयुधांचेरी आमकां पूर्ण विश्वास आसा. होय पिताश्री इतले व्हडले दुष्ट सत्यांक मा रोसिल्ली विद्या आमकां सर आणि अंग सुकून हिल्ले कर आज्ञा मात्र आमकां जामका ना कुमारा जाल्यार तुमगेल्या आत्मविश्वासाक आम्ही प्रशंसा करताय. ह्या विशयापासून गाढ जावन नाशिल्ले एक निर्णय काडू आसा. तुम्ही अंतपुरां वचाय आम्ही तीर्मान सगळं काम तुमकां उद्दून हाडटाय. अच्छा राजन ह्या आमचे वसंत पंचमी दिसा नैमिषारण्यान अधिविशेष जावन आशिल्लो संहिता यज्ञ चुमकू वता. भरताके शत्रुघ्नाके
या अयोध्या नगरीचे संरक्षणांग रपून रामचंद्राके लक्ष्मणाके त्या यज्ञाचे संरक्षणा बघे आमगे लट्टो घेऊन वच्चात आम्ही निर्णय केला. महर्षे कसं सांगताय बाल्य सोड कौमाराम प्रवेश केलेले आमगेल्या पुत्रांच्यान ते एक व्हड जावन आसलें एक कर्तव्य करू साध्य जातवे ते समवे कोणाले उत्तर सगळं ऐकून कसले सगळे करचो तर यो विश्वामित्र म्हणून उले कोण असा ना गुरुदेवा तांकेले चंचल जावन आसले मनान त्यांनी उडकी मार कसं नाही करताय मग सांगेन म्हूण तें सगळं आमकां सहन करू जमचें तुम्ही क्षोभ पावनातील विषय सांगाय. नेहमी तुझी लगी वादुले निमगीत आहे आमगे निर्णय तर आम्ही सांगेला. गुरुदेवा गुरुदेवा आम्ही स्वतवे राजराधिराज चक्रवर्ती म्हणून नाम पावनसई अंगाचे याच्या संरक्षणाक आमगेल सर्व सैन्य आमगेल यो गांव सगळोच तुमच्या मगल्यान येताय जाल्यार आमगेल कुमारांक त्या एक विशयाक तुम्ही वरचे ना देवा ना. दशरथा एकच उत्तर परत परत सांगून असलेले अभ्यास आमका ना. हे कृष्ण पक्षाचे अमावस्ये अस्त मंजलारी मी वापस येताय ते दोस रामचंद्रा गे लक्ष्मणा गे गेलो तो गेलो होताय तशी करू तू तयार नाही जाल्यार आमगेल कोपाक निसान करू तयार जा. देवा ना ही आमगेली आज्ञा. गुरुदेवा प्रणाम महाराजन. राजन कसं झालं राजन अंगाचे म्हणणं कलशीचे नस पण आपणा दिसत देवी आमगेल कुमारांक लाडन कोण अप्पूर बायको सोरचे फुडेची तांकां आमचेर थाकून आशिल्ले वियोगाक कारण जाता म्हळ्यार ते मनाक दुख्खेमचे न्हय. राजन आपणाक काय म्हणून जायना. कौसल्ये महाराणी राजर्षी विश्वामित्र तांकां राजधानी थंय पावलेले तांणी आमकां एक निर्देश लगेन दिमत वापस चमकिलाय. ते कसल म्हळ्यार ह्या रक्षणा खातीर आमगेल रामाकय लक्ष्मणाकय तांणी घेवन वचा वतात ते कशी समज येता. अहो भाग विश्वामित्र महर्षी निर्देशान आमगेल संतानाक याग रक्षण करू अवसर म्हळ्याने तांगेल भाग्य नाही मे. ते मूढ पत्नी कसल सांगत तू कसल जाण जाम उलयता. अति घोर जाण आशिल्ले स्थिर बुद्धी नातिल्ले राक्षसाले युद्ध करू गे मच्छा बत्ताय त्या बगेसील त्राण आमगेल कुमारांक आसवे काय पुणे तू चिंतन केलेलं असवे. अहो भाग्य महाभाग्य सांगत तू. प्रभू प्रणाम राजन. प्रणाम प्रणाम. राजगुरु आपणाले रामालय लक्ष्मणालय जीव आता थंगाच्या हातांत आसा रक्कू का. राजन कसं झाल्या विषय सांगाय. आचार्या या यांचे वसंत मासांत नैमिषारण्याचे अंकुचे संहिता यज्ञात यज्ञ संरक्षणार्थ आमगेल कुमार राम आणि लक्ष्मणाक
घेऊन वच्चाक आमगेलो विश्वामित्र महर्षीन निर्देश दिनांग तकून गेले ताका सोण दिवचें म्हणाले आमगेल मनांत व्हड दुख्ख जमचें हे सहन करूं आमकां जायना गुरुदेवा आमी कसन करूया राजन श्रीरामचंद्राले लक्ष्मणाले प्राप्ती मनाकोर न्हू तर विश्वामित्र ऋषीन ह्यो एक निर्णय काढला म्हणून आमकां खंडीत जावन विश्वास आसा त्रिकाळ ज्ञानी दीर्घदृष्टी जावन आशिल्ले राजर्षी विश्वामित्रान कांय पुणी निश्चय कोण तिणें हो एक निर्णय करतलो म्हणून आमकां दिसना दीर्घकाळ देवाला की मग्गून घेन अति कठोर जान आशिल्ले पुत्रकामेष्टी यागाचे आचरण करून आमकां वरप्रसाद जावन मेळ्ळेले आमगेल संतानाक केवल एक संन्यासी उत्तरार विश्वास पावन मृत्यू सोडून दिंगा म्हणे हांगा तुकून सांगत आई आणि विश्वामित्र ऋषी केवल एक संन्यासी नाही राजकुलान जन्म घेन राजभरण कोण तदनंतर चक्रवर्ती पद त्याग कोण संन्यासी दीक्षा स्वीकार केलेले महारथ त्यांनी गेल पुत्रांग राजभरणाचे राजतंत्राचे पासून अपार ज्ञान तांचेली सगून मेळू असं हे भाग्य मी ना करू पणा रामचंद्राके लक्ष्मणाके ತಂಗೆ ಒಟ್ಟು ಬೆಟ್ಟೈಲಾರಿ ತನ್ನಿ ತಂಗೆಲ್ ಸಂರಕ್ಷಣ ಚಂಗ ರೀತಿ करता म्हणून आमका विश्वास अस आमगेल कुमाराल संरक्षण तांच्यान करू साध्य जाल्यार तांनी करचे यागार संरक्षण तांच्यान करू जमनावे गुरु गुरुदेवा आम्ही आमगेन सैन्य सगळं घेऊन येताय म्हणून सांगू न्हय आमगेल पुत्रा त्यांनी निषेध केला तांगेल लक्ष एकच आमगेल राम आणि लक्ष्मण राजन तुम्ही ये यज्ञ रक्षक प्राप्त नाही देवा तुमच्याचे साध्य नाही ते सत्य मनाकोर नव्हतं विश्वामित्र ऋषीन हट धरल्या रामचंद्र लक्ष्मण भरत शत्रुघ्न कोण म्हण तुमका कळणार आम्ही सांगून दिताय त्रिमूर्ती प्रभावान अधिश्रेष्ठ जान आशिल्ले श्रीमन्नारायणालो अंशावतार्थ रामचंद्र तशीच आदिशेष अनंतालो अंशावतार्थ लक्ष्मण पांचजन्यालय सुदर्शन चक्रालय अवतार्थ भरतनिक शत्रुघ्न हे सत्य मी मनावर आहे तंका निश्चिंत जाम हे नैमिषारण्या चुंपुचे संहिता यज्ञान वच्चा आशिल्ली पूर्णानुमती दियाय सगळं चंग रूपान जातने शुभम भवतु ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರೈ ಲಕ್ಷ್ಮಣೈ ಯಜ್ಞರಕ್ಷೆ ಕತ್ತೀರಿ ರಾಜಧಾನಿ ಅಯೋಧ್ಯ ಸೋಣು ವನಾಂತರ ಅಮಚ್ಚರಂಗದ ಅನಿಯಮ ದಕ್ಕಿದೆ कुमारा रामा लक्ष्मणा आत्ता आम्ही या गोमती नदीचे तीरार्थ पावण्यात अंगा थकून यात्रा प्रारंभ करचे पुढे अतिगोप्य जावन आशिल्लो बला अतिबला म्हणाल मंत्रू तुमका उपदेश करू दवता आचार्य आम्ही आता अयोध्येतून प्रयाण करू चारी पक्ष जाले अंगतून सांगितलेलं कर राक्षस कोण आमगेल मुखार येईल नाही मू आमगेल यात्रा प्रारंभ जाल्ली मात्र नैमिषारण्यात पंचाक आणखे गौरवनांतुल्यान यात्रा करता जाणत आसत तुम्ही यार जाय गुरु अंगच्या उपदेश असं दिलाय कसले दुर्गडे तारण करू आमच्या जपत नाही आमगेनी आय जय
खंचे राक्षस मारून तयार ठेव. अस्त्र काढू वेळ झालो ना कुमारा. आता तुम्ही देहशुद्धीचे खातीर आचमन करू मंत्र दीक्षा स्वीकार करू तयार जय. ॐ गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. ओम नारायणाय स्वाहा. ओम नारायणाय स्वाहा. ओम नारायणाय. कुमारा आता तुमको उपदेश केलो बला अतिबला म्हणली हो मंत्रू. नित्य अभ्यास केल्यार तुमगे इंद्रियांक तुमका अधीना राडू जाताने. तुमका भूक ताण कांय तरी असुना. तुमगे देहाक बलक्षय असुना. निद्रावस्थेरी तुम्ही जाग्रतेर असतानी आणि मुखार जगाला यो मंत्रू तुमका संरक्षण दितलो. आणि मात्र प्रारंभ कर. अमृतकरकलाद्रौ सर्वसञ्जीवनाढ्य अवगहरणसुदक्षो वेदसारे मयूखे प्रणवमयविकारो भास्कराकारदेहो सततमनुभवेऽहं तौ बलातिबलान्तो. गुरु आम्ही अंग चुकून आणि कसन परीक्षण की मुखार येता. हिंगा चुकून प्रथम जाण तुम्ही अभिमुख वर काजताने आता का म्हणाले राक्षसी तर ताटा का कोण म्हण कळतो तुमका. आचार्य ताटकेपासून आम्ही बोर नाही केल्या. यक्षराय जावन आशिल्ले सुके तुली पुत्रीचा ताटका. एक सासू हस्तान कड गेला रसीन पालत ते ताटके. ती एक स्त्री प्रजनैवे महामुने. स्त्री हत्या क्षत्रियांक निषिद्ध नैवे. कुमारा तुगेर संदेह कसो म्हण आम्ही मनान करताय जाल्यार एक स्त्री जनेन पालन कोर काजलेले धर्म कर्म कर्तव्य कांय तरी पालन कोर नासले तेच राक्षसीचेर तुका कसल्याक साथ आपू. एकाग्र मनान 14 लोका कल्याणा बगे वर्तन करचे. ऋषिजनांगेल मनान भीती हाणू तंगेल कर्मपतान आडरपून तंगेल हत्या करचे. हे ताटकेचेर सहतापू नका निसंदेह तिगेल हत्या कोऱ्या. यायचं गुरुदेवा. नेहमी रयालो श्रीमंत पुत्र जावन असेल तुवें फाय अयोध्या नगरीचो उत्तराधिकारी जाम काजलो तुगेल नांवार आशिल्लें अयोध्या नगरी फाय रामराज्य म्हूण विख्याती पंपताणे. तशें असेल तुवें न्यायाचे अन्यायाचे तुलन करचे वेळेर मनान संदेह घेवन रपिल्यार कशी समज येताले. क्षमा कोर का गुरुदेवा. आपल्यान अभ्यासन करची विद्या हेंच्या संदर्भात हे शिवयोगान हाडका म्हूण हांगा थकून आमकां उपदेश कोरता. गुरु ज्येष्ठान राज्यभार कळयले उपरांत एक सनू सेवक म्हळेले कान राजाकय प्रयाकय कशी सेवन कोरता म्हूण हांगा तुकून सांगून दिन का. हाचे अधिकार काडचे फुडें आणखी परीक्षण अभिमुख वर काजताने ते कशी तारण कोऱ्यात म्हूण मार्ग मध्ये आम्ही तुमकां उपदेश दिताय. आता मात्र प्रारंभ करूया. श्रीरामचंद्रा रामप्रभू म्हाका मुक्ती दियाय. म्हाका मुक्ती दियाय. कोण सांगा कोण की सांगा.
हे ताटगे मी पूर्ण बोलका मुकार्यो रामप्रभो हाव ताटक नाही राक्षसी नाही अंगचे दासी केवल एक दासी मामा तुगेल पाद स्पर्शान लेते ते स्वामी या अहल्याक अंगतकून मुक्त केल्या सहस्र संवत्सर जाम आम्ही निर्जीव जाम ई शिला जाम अंगचे पादस्पर्शाक रकून रबिल्याय आचार्य हे कसं आलंय आमका आश्चर्य दिसता ही कन्यका तेच एक शिलाजान परिणाम जमच्या कारण कसं आलंय कोणाला शाप निमित्त तिका ही दुर्गती येईल या कुमारा ही केवल एक कन्या के नहीं गौतम मुनीली धर्मपत्नी हल्याद पतिव्रत जाम नसिले आपण्याले रूपारी मोहुयेम देवेंद्रान आपण्याक परीक्षण केल्या आपण्याले भरतार जाम नसिले गौतम मुनीले शापनिमित्तेन आपण्याक अंगा शिलारूपारी बंधनस्थ जाम काजल्या आत अंगाचे पादस्पर्शान आमका उद्धार जल्या प्रणाम पाहल्या माते चिरंजीवी भव तेजस्वी भव आयुष्मान भव दीर्घ सुमंगली भव मंत्रे सुमंता आज हम गेले अयोध्या नगरीन आगोश कोर का जवळ एक समय नाही ने हम गेल कुमार जावन आशिल्ले राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न इत्यादी विवाहानंतर तांगेल पत्नी समेत आमगेल राजांत येऊन पावले आहे ह्यो एक विषय आमगेल मनांत उत्सभार संतोष बरो असं म्हणून कळत नव्हतो का होय राजन यो आनंद आमका आगोश कोरका अंगाचे मनात शिल्लकान या साकेत पुरीन तुले सर्व प्रजेले मनात आज संतोषान फुलले नस वय वय राजधानी सगळीच पताका तोरण इत्यादी अलंकार करे सुगंध द्रव्य परिमळ द्रव्य सगळं वितरण कर परिमळ भरित करे अंगेल ग्रामवासिंग सगळं अन्नदान मधुर पलहार सगळं वितरण करे अंक जाम का दिलन सर्व जय कोरू केसिल्ली सगळी व्यवस्था आहे तू कोर का काल विळंबुन तिन्ने ये सोकोर आघोष कोरिया आमगेल मनाचे आमगेल समाधान उट्टू तन्नी आघोष कोरोय होय जय राजन मथरे राजसदसान तुका कसे लावेस राजसदसा यांच्या पुढे काही गेई देवीन पिंचा उद्दान गिलेंत ये म्हणतारेंत अडच्या पुढे देवी अंग येवन पावली म्हणतारे हा रामा रामा संतोष रामात योग्य जाण असेल पत्नीने वेमेल्या सीता सुंदर नाम सुंदर रूप रामात सगळं सौभाग्य एमच्या असेल वाट आपल्या अधिक कोबडता रामा
यो संदर्भ उडगासवरच्या खातीर ये मंतरे के कसले सग पारितोषिक तुमा दिसतोल नवे मंथरे केत्ताण कोण आले कसं नमका म्हण तुका ते कळावे वच भितर वच मंथरे दाप थंगा काय ना जलारी तू आमगेल कुमारा के पत्नी कई श्लाघनीय जावन आशिल्ले पुत्रांनी आशंसा केली नाही वे तुक्क पारितोषिक अमृताई धन्यवाद राजन राजन कुमारांगेले विवाह जाल्ले कान अंगाचे मनात आशिल्ले थोडे इच्छत आज पूर्ण जाल्ल्या अंगाचे जीवनात उले थोडे स्वप्नात आज साक्षात्कार जाल्ल्या पळय जाल्यार राज्यभरण कशी मुखार व्हरका म्हूण हांगा चुकून चिंतन केलें आसा की मंत्रे सुमंता आमगेले सूर्यवंशा परंपरेंत ओरनेमचे प्रकार सगळ आमगेल मनास आमगेल कुमारांक विवाहादीक जाल्यार राजभरण राजाचे पूर्ण नियंत्रण तांकां सोण दिवंक म्हण सिंत आमगेल रामाक ते दिमचे बगेक आत्ता आमगेन मन प्राप्त जावन आसा पिताश्री राज्यभरण करूक आम्ही प्राप्त म्हण आमकां थकून लेखीत आहे म्हळें न्हय आमकां व्हड अंगीकार जाल्यार हांगाच्यो एका आज्ञानवरती जावन रबू का म्हणतो आपल्याल इच्छा कुमार हा आमगेल पारंपर्य आनी मुखार व्हरका तुम्ही न्हय मे तुमकां जे आमकां जालें न्हय सगळं सहकार आम्ही मागल्यान बसून दिवचे आनी उत्तम हे कांय चिंतन केलेलं न्हय कुमारा आम्ही आता वयोवृद्ध जमचे अवस्थेर तसे हे राजभरण राजकिरीट सगळं आमगेल मत्यात भाग जावन आसा ते संदर्भाचेर तुमगेल सहायूय सहकरण नेवे आम्ही आग्रूप आमचे आमगेल निर्णय आनी तो चित मंत्रे आमगेले आचार्य वसिष्ठ ग्रहा वचून ह्या एका विशयापासूनय श्रीराम पट्टाभिषेक चौंकोमचे आशिल्ले सगळे क्रमीकरण व्यवस्थाय काल विलंबुनतीन करू आशिल्ले तांगेले आदेश निर्देशक आमकां स्वीकार करूक जामकां तें क्रमीकरण कर मंत्रे नाका आमकांच थंय वचा तांकां दिक्कुया तांगेले उपदेश काण घेवन येवया वचा कुमारा तुम्ही अंतःपुरा वचून विश्राम कराय वचा देवी देवी रामाल पट्टाभिषेक चंकुवता नव्हे संतोष जल्ला नव्हे वय मंत्रे वय आपल्यान जन्म दिलोलो भरताक जलारी रामूय आमगेलो पुत्रूची तागेले लाळित्ये विनये प्रेमूय कोणाकय आकर्षक जावन तस प्रिय पुत्र जलाल राय तकाच कोरका ते सीत जामका तू मन्ना कसोल की कांटो दोन उलेत म्हणता आपण्याक दिसता मंतरेलो दुस्वभाव तयो मनासिने जिब्बेर तने तंतो आपणाक कांय कोरू जमना रामाक राय केला जलारी ये रवळा रांतो देवीले भरताले स्थान खंय असतात म्हूण चिंतन केलेलं असावे म्हणतरे कसन उरली तू ये राम राय जातालो भरत युवराय जातालो सीता
महाराणी जतली भरताल पत्नी मांडवी कैकेयी देवी ये रवळ रांतुले कोणांत पण दासी जावन परवंदनी राज्य हाता मेळ्ळार रामाक तुमचेर स्नेह असतल म्हूण लेखीत आया सेवे देवी लेखीत आया सेवे उष्टे आपण्याल कुमारा बसून मे तू हे सगळं उल्लेता आपण्याल उदरान जन्म घेतला जलारी रामुय आमगेलो प्रिय पुत्राची रायू जलारी ने जलारी ते सीची आणि एक अक्षर तो उल्लेना आमकाय उल्लेना बग्गू असिन्ने बग्गून तिंजा तन्ने कपलावेल बरो पुसलार वत्तवे राजमाताजान बेसू आसिल्लो योगता हाता सकून ना करोता आणि आमकां दोगांक एक साणीची सीताले रामाले दासीजान भुया नवे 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 म्हणतो रे तू सांगूचे सत्य रे भरताक अधिकार मेळून आलाय आम्ही हांगा सेवक जान जीवन काडका जतन्वे वड्डोनलेला असू जन्म दिलेला असू समान जत्तलवे आज्यावड आमकां सल सांगूचे तू आमके समस्येंत घाल्या रामाक आमकां सोडू जमना आत्ता तू जान भरताकय सोडू आशिल्ली वाट ना केली म्हणते रे कोणाल मन्नाक विरोध जावन तिने आमगेल कुमाराक रायुगो रोसिल उपाय तुवे सांगून दिव का म्हणते रे तुवे सांगून दिव का जायत तुझे लेगी उपाय काय असतं बिवे ये मनात उपाय होत असतात कोणालाय मनाक विरोध आडूक आमकां साध्य नाही अधिकार मेळ्ळाय विरोधाक कसन स्थान सौख्य मेळ्ळाय दुःखाक कसन स्थान कालाक पुसू जावन तिंजा काय ना देवी देवी दसऱ्यात रायान देवीक दिलो 2 वर प्रसाद उडगास नावे तो 2 वर प्रसाद मागून घेवचा आशिल्लो मेळटा यो अवसर आत्ता सकून वच्चा दिवच्यापणा देवी वच्चा दिवच्यापणा आमगेल भरताक राय कर का कैकेयी देवी राजमाता जाऊंगा म्हणते रे तू सांगूचे सत्य म्हण आत्ता आपल्याक दिसता भरताक राजा अधिकार मेळ का आमका राजमाता जावका तो एक वोर आमी मागून घेवच्या आता वताय दुसर वरोय मागून घेतला तरी जलाय हे करचे सगळ्यात व्यर्थ जान वचून नावे देवी व्यर्थ जान वचून नावे दुसर वरू याय संगत आयचोय Thank you.
मना झालं म्हणते रे सगळं मना झालं ह्यो एक विषय आमचे रबलाय जाता जायचं देवी येतात म्हणते रे तिले चांग उपदेश दिले तुका काय दिवला तिने समने नव्हे नाकासिने दे यो उपहार संतोषान स्वीकार करी संतोषला देवी राजमात जपली संतोषला दुसऱ्यावर विसर न कवी संतोषला देवी काय काय कसं सगळी पळती कस समजाल तुका देहात काहीतरी अस्वस्थ तसं की ना मना काहीतरी अस्वस्थ तसं आहे हे सगळं कसं नाही आहे आमगेल मनात संतोष भर नसेल एक समय तयो आम्ही वसिष्ठ ग्रहा सकून वापस आयल्या कसर म्हणाय आमगेल रामचंद्राक पट्टाभिषेक करच्यो विषय सगळं उरलोन ताका जाम काय जालेली व्यवस्था करून ते आघोष करचे बघे मना आनंद भर संतोषांत आयल्या संतोषान देहाक नाही राजन मन्नाक द सौख्य ना या मन्नाक संतोष आनंद संतोष रय्या झाला आपण्याक नाही आपण्याक लगेन संतोष आमचे एक विषय सांगूयात वे देवी कसं सांगत ये आमगेल म्हणणं भोर नसेल वेळेर कसलीही काय रे सगळ्या रे आम्ही साध्य कोण दिनार ते बघे जाण प्रत्येक जाण काही सांगा म्हणून सांग कसं जाम का सांग राजन 100 असुरा लगी युद्ध करू देवेंद्रान तुमका पेलोलो उडगास असं नाही वे कसं नाही उडगास असं नाही वे 100 असुर आले की वय आमका उडगास येता वय देवी वय ते युद्धाच्या मध्ये अंगाच्या रथाक नाश वयलोले आपणे आले या हातान ते रथाची अंगाच्या जीवाची रक्षण केलेली तुम्ही विसरले नाही ना ना देवी विसरले नाही सगळ्यां उडगास येता जल्यार आता तेवे अंगाचे जाम कसल की संबंध कसल संबंध त्या दुर्घटना चुकून भायर हाडलेले वळे तुम्ही आपणाक दोन्ही वरप्रसाद दिलेले असे तेवे तुमका उडगास असा नव्हे वय उडगास अस जल्यार आतांच तें सगळें जाय वे मागीर तुका आतांत तें जाम का म्हण निर्बंध जाल्यार सांग आमी तें सगळं साध्य करून दिताय सांग संतोषाच्या वेळेर दिमचेवर कोणेय विसरतन राजन जाल्यार दुर्घटाच्या वेळेर दिमचे विसरू जमना तेवर आत्ता तर अगत्य येयल्या ते आपण्याक आत्ता जावका
निमगुयात नव्हे. निमगुयात सांग. अंगात हुकून निश्चय केलेल्या प्रकारान पट्टाभिषेक चमकू का जलाल रायुजन रामाक नाही आपण्याल भरताक अमरावत गोर का. काही काही कसं सांगतीये, कसं सांगता. शांत जाऊ का राजन, शांत जाऊ का. भरताक रायू गोर का मिंगिलेलो आपल्या आदिमचे प्रथम वर्जन लेखिलाय जाता. साध्य नाही देवी, साध्य नाही. तेवेनंतर ना आमगेल कुमार सगळं परस्पर ऐक्यान इष्टान सहोदर्य मुखार व्हरचेता. रामाक सोण तुगेल भरताक राजभार दिले ते सगळं तो मनान स्वीकार करतलो म्हणून तुका दिसत वे. तागेल सहोदर रामाचेर ताका उत्तुलकी भक्ती आसा, उत्तुलकी प्रिती आसा. ते सगळं सोण तो ते करतलो म्हणून आमचे मना येना. ते कोळूच राजन आपणाले दुसरे वोर आम्ही निमगीताय मनद वोर ऐकू का राजन. आणि केस वय आणि कसल वरू तो दुसऱ्यार वरू नवय. जाव्यात तेवेन जाव्या. ते कसल म्हणाल कौसल्या पुत्र रामाक 14 वर्ष ब्रह्मचर्य व्रत आचरण करून देवी वनवासा भेटू का. भरताक काला काल रायू कोण बेसों का म्हण आपण्याक आग्रह ना निर्बंध होईना. वनवास जान परतून येते रामाक या सिंहासनाचेर राय कोण बेसोव्यात. तंतू आपल्याल भरताक कसोल विरोध असतल म्हण आमका दिसना. देवी हे साध्य नाही, साध्य नाही, साध्य नाही. आमगेल रामाक दूर कांड रबन तगेल पुताक आमगेल पुत जावशील भरताक आणि एक राजभार दिवन तांगेल मन दुःखमच्याक बापूस जावन आशिल्ले आमकां हे सगळं साध्य जातन म्हणून तूं लेखीत वे, लेखीत वे. साध्य नाही देवी, साध्य नाही. आमकां तें करूं जमना, जमना. देवी हे दोन्ही वर विना आणि काय तरी तुका आमचे नेमकं असावं सांग. आम्ही साध्य कोण दिताय ये निमिषार साध्य कोण दिताय सांग. सूर्यवंशरया आपल्याले ये 2 वर साधे कोण तिमच्या जतन जलाय जाता विना वेगळ काय आपल्याक कसान सांगू ना. देवी आमच्या साध्य जामना तीन काय रे दुसरी तू उडगास कोण दिता. आम्ही तुंगेल भरतार म्हणले कुण तिन्ने अंगाचो राज म्हणले कुण तिन्ने अंगाचे पाय धरून घेतला. आमच्यान साध्य नाही, आमच्यान करू जमना. वेगळ कसले सांगतो, कसले सांगू. गुहा आमकां तर ही गंगा नदी तंटून वच्चे असली व्यवस्था तुवें केल्या आम्ही पदार्थ जावन असे. स्वामी हे आपण्याने कर्तव्य हे आपणे म्हणलेले व्हड एक भाग्य जाल्यार हांगा सुकून एक दुःख आपणाल कुडयेन जलपान केल्लें म्हणलें हे बरी व्हडलें दुःख आपणे आसता स्वामी. गुहा आम्ही आता आमगेल बापसूले आज्ञापालन करचे खातीर ब्रह्मचर्य आचरण करून 14 वर्षाक वनवासार तसे. या संदर्भात आमकां कोणालागत स्वीकार करू जमना.
स्वामी जलाल अनेक संदर्भात आम्ही निश्चय जाणत आहे म्हणून तो उत्तर देत आहे स्वामी आपण एकू एक आग्रह तो अंग सुगून साध्य करून दिवता स्वामी इथे म्हळ्यार आपण्याक पादपूजा कोर काम म्हणटा आपल्या जिवितांत व्हडलो आग्रह हे बेगे आपल्यार म्हाका अनुवाद जायत गुहा पादपूजा पूर का म्हणून तुका इच्छा जाल्यार ती चंप आणि आमकां प्रयाण कोरी सुमंता तुम्ही आणि रवळरान वापस वच्चाय आमगेल बपसूले मन्नाचे सौख्या खातीर तुमगेन सामिप्य अगत्य जान आसा तांगेल देहक्षेमा खातीरी राज्यक्षेमा खातीरी तांकां जाम काजल उपदेश करून तांगेल अट्टू रबू कामूट आमी विनंती करताय वापस रावला रामचाय वापस वच्चाय प्रभू आमकां चुकून सोड चुका मेळ्ळाय आपणाक चिंतन करूं जायना ते काही आपणाक सहन करूं जायना प्रभू जनारी आमगेच्या निर्देश आमी पालन करताय प्रणाम श्री रामा हे श्री रामा सोणू आमका वचून का अयोध्य बंधु श्रीरामचंद्र सोणो गेल्लो राघवेंद्र पितृवचन पुत्रा कहोड काही व्यसन जायना जड अयोध्य बंधु श्रीरामचंद्र उत्तम पुत्र दशरथालो दीनबंधु तो जनालो उत्तम पुत्र दशरथालो दीनबंधु तो जनालो प्राणनाथो जानकीलो दुःख वनवासु कोण रचिलो दुःख वनवासु कोण रचिलो विधि निर्णयो तो क्रूर जल्लो अयोध्य बंधु श्रीरामचंद्र सोणो गेल्लो राघवेंद्र पितृवचन पुत्रा कहोड काही व्यसन जायना जड अयोध्य बंधु श्रीरामचंद्र
उज्ज्वल ज्योती रघुवंशाची दशरथाची शांती मनाची उज्ज्वल ज्योती रघुवंशाची दशरथाची शांती मनाची सोनू गेली घोरवनांतू सोडू गेली घोरवनांतू होडू दुःखाचो जोडू मनांतू अयोध्य बंधू श्रीरामचंद्र सोडू गेल्लो राघवेंद्र पितृवचन पुत्रा कहोड काही व्यसन जायना जड अयोध्य बंधू श्रीरामचंद्र कैकेयी दुष्टे दुष्टे तू एक करता मी गेली गती कारण श्रीमंत पुत्र जान आशिल्ले आमगे प्रिय पुत्राक वनवासा हाडून हे राज्य कोणाक देवी देवी म्हणो तू योग्य नाही पत्नी म्हणो तू योग्य नाही भरतारा दुःख दिल्या पुत्र समान आशिल्ले आमगेल रामचंद्रा तू वनवासा बळयला तागेल मन आयले दुःख हांवें खते बंद करतो कसल परिहारण करतो आशु करतो ते दुःख सगळं जयना देवी तू एक केलं कारण तू एक केली बस तिच्या मुखाराने तू यांच्या बना रामा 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 सुंदर अति सुंदर स्वामी अति सुंदर जाणसले ये चित्तळ मी दिक्किल्वॅन वै देवी स्वर्णवर्ण जेवण आशिल्ले हे चित्तळ बहु सुंदर जेवण आसत स्वामी अपने आले मना एकाग्र ते चितलाक आमकां धोरण दितले आमगेले आश्रमांत एक अलंकार जतन मो देवी ये रन्नान सोयले विहार कोण बोमचे ये मृगाचं ग आमगा आमगेले आश्रमांतून बंधनस्थ कोण रब्बमचे उचित तुम्ही देवा अपने आलो
सनूश एकाग्रो सरी हंगसबन साध्य कोणतीम नामुन्वे सीते हट दोर नका हट दोर नका हट म्हणता हांगा तगून लेखीत आयजले तशीच आमकां आत्तां तेंची तळजा आमकां जय देवी लक्ष्मणा लक्ष्मणा श्रेष्ठा लक्ष्मणा आम्ही आता सीतादेवी लागलो साध्य कोणतीमच्या खातीर ते चित्तळाक 2 हाडू तवताय आम्ही वापस पंचपर्यंत सीतादेवी संरक्षण आहे ये आश्रमा संरक्षण आहे तू चौंका ये आश्रम सोड खरी वच्चे आपणा ही आमगे राज्ञा जलाय एक सणा कैऱ्याक अंगतकून कसल्या कष्ट काढका एक उत्तर अंगतकून सांगितलेलं पण वचून ते चितळा 2 अर्था लक्ष्मणा आम्हीच वर दुपचून 2 नाडका म्हणतं सीतादेवी लागलो ते आम्हीच साध्य कोणतीमचे नाही वसामा आम्हीच वताय लक्ष्मणा लक्ष्मणा आमगे स्वामी कसलेय दुर्घटना आसा म्हणटा आमकां दिसता तांगेन रोद आनी तो ऐकिल्लो हांवें माते जेंका कसल्या आपत्तींच्या वाटना अंगतकून शांत जान बसाय लक्ष्मणा तांगेन रोद आनी तुका ऐकूय ना हांवें तांकां कसन की जाल्लें म्हणटा आमगेन मन्ना सांगता खंयचेय राक्षसान तांकां देहाक शत पावयले म्हूण आमी संदेह पंपताय कसन चोन रबिला वच आमगे स्वामी रक्षण करी माते ये 14 लोकांक तुई आपल्या ज्येष्ठाक हानी हाडूक कोण आवडटल ना अंगतकून निश्चिंत जावन बसाय निश्चिंत जांबेसो का स्वबर्ताराने दीन रोदन ऐकून आम्ही कशी शांत जाण रबुचे हत्तम कमना जने लक्ष्मणा तू केवल एक भीर होता राक्षसांक निग्रह करशे काय रे सगळं घोर घोर जाण सांगून भोमत नंतना यथार्थ जाण राक्षस मुखार येयल्यारी भीम धमचो भीरू तुका धैर्य ना तरी जलाय ते धनुस आमकां दी आम्हीच बताय माते यो केसलकी एक माया प्रयोग जानत आपल्या दिसता आपल्या ज्येष्ठाला लग्न करू आपल्याच्यान जमना जलाय अंगदकून कसलेही सांगितले आली सेवे पालन कोर जलन कर्तव्य फक्तच अंगचकून शांत जान बसाय ऐक लक्ष्मणा तंगल बी लाग तुका ऐकूय ना हांवें तांकां कसलेय तरी जाल्लें जाल्यार ते निमिशाक आमी हांगा देह हत्या करतली तशी जमच्या आपणा म्हणटा तुका मनात जाल्यार वच वच देवी यो कसलकी एक माया प्रयोग जावन होत आपल्या दिसता जलाय अंगतकून हट जगत दिकून आम्ही बत्ताय जलाय माते अंगाच्या संरक्षणा खातीर आपण अनेक
रेखा घालिया लक्ष्मण रेखा पायरा चुकून कोण ये तंडून ना जलाय अंग चुकून ही रेखा बल्लांडून वच्चा आगेपणा ही आमगेली कल्पना जाग्रत दवर का जाग्रत जाग्रत भवती भिक्षां देहि भवती भिक्षां देहि कोण किसंगा आवे भिक्षां देहि जानसी लेगु ब्राह्मण क्षमा पावका आपणाले संरक्षणे खातीरी आमगेले देवर लक्ष्मणान ही रेख हांगा तांडिल्ली आसा ही रेख तांडून कोणाक भितरींच्या जमना राबास देवी लगियन भिक्षा दिमचे नेवे उचिता ही रेख तांडून म्हणून आपल्यान लक्ष्मणा उत्तर दिले नाही क्षमा पावका ही भिक्षा स्वीकार करता अपमान तुम्ही पक्षी मृगादिक म्हणून लिखून असे आम्ही तांका सगळं चले का दूर पुणे भिक्षा दिताई रामनाक अपमान केला असिले भविष्य कसे मोगल देऊ तुमका तुमकेल बरतारा का मी शाप घालताई ब्राह्मण श्रेष्ठा क्षोभ पावना काय आपणान केलेली एक ही चूक त्या खातीरी आमगेल स्वामीक शाप घालना काय मी तिला आपणायची अमूल्य वस्तू अयोध्येचे अनमोल रत्न तर रामाली प्रिय पत्नी ये लंकाधीशाला दिनात लक्के अलंकार रब्बू होता लक्ष्मणा आमका एक घडी हांगा विश्राम कोण वच्चा जय ज्येष्ठ मनुष्यवासाची काहीतरी लांछन नसतिल्ले या गौरवनांत लक्षणतीन मुखार वच्चे भारी कष्ट जाण वय तू सांगुचे सहमत सहोदरा जलाय आपणे आलमन्ना आता चंचल जावन असल काहीतरी निर्णय करू आमगेल मन्ना प्राप्त जायना ज्येष्ठा हंग चुकून विशाल पाम कानक वाट कसली आमगे मुखार येतली सीतादेवी अन्वेषणा करती दक्षिण दिक्कू लक्ष कोण मुखार वच्चेत उचित असतं म्हणून आपल्या दिसता हे वांगला गुरवत गुरवत नाजलाय तू गेले अस्त्राग्रह रस्तोलो गुरवत लक्ष्मणा क्रोध पाव नका कोप पाव नका तो केवल एक वानर नहीं में तकिल चेष्ट नहीं में तो दक्कीता
वानरा तुका कसन जाय या गौरवनात मनुष्यरूपी आश्चर्य दिसत. तुम्ही कोण, कसल्या का गेले? हे वानरा मनुष्य रूपी नाही, थेट मनीष म्हणना जाय नाव तुका. होय, आम्ही सूर्यवंशात दशरथ पुत्र रामचंद्र, यो अंगेल प्रिय सहोदर लक्ष्मण. देवा, अंग तुकून दाशरथी श्रीरामचंद्र. देवा रामप्रभो, आपणान जन्म घेतलेले वेळ तुकून दर्शन घेम का म्हूण मन्ना लेखिलेने आग्रह बोलवलो. एक रूप रामप्रभो, रामा रामा, आपणान केलेली छान चुकी आपणाल परीक्षण क्षम कोर का देवा, क्षम कोर का. वानर श्रेष्ठा अंग सकून कोण म्हण परिचय कोरका. देवा स्वामी लक्ष्मणा, आपण अंजनी पुत्र हनुमंत वायुदेव आपणाल बपूस. तवल तू आमका पुढे वळखत आलो नावे, मागीर ही परीक्षण कसल्या केलेली. देवा तुम्ही तो के ये वनांतरांत प्रवेश केलेला वेळ तुकून आपणाले दृष्टीपथा असे. ह्या घोर वनात आजीपर्यंत मनुष्यरूपी कोण येईल नाही, थेट मनीष कोण येईल नाही. कशी जाल्ले ते, कशी जाल्ले म्हणून जाणचें बघे. तुम्ही कोण, कसल्या हाका गेले आहे, खंय वताय, हे सगळं जाणचें बघे. या हनुमंतान केलेले सनूच एक परीक्षण तसिलेन क्षम पामका देवा, क्षम पामका. आपण्या गुडगास बरलो वेळ चुकून आपल्या मनात असले एक रामा रामा रामा. हनुमंताला शरीराचे एक एक रोमकुपातून पूर्ण मंत्र राम मंत्र. जय श्रीराम, जय श्रीराम. आंजनेय देखी वळखतील परस्पर मेळ कामून काळाचो नियोग जाव्या. देवा आपण शपथ करताय, अत्त आम्ही अंगा परस्पर मिळलेले या वेळ तुकून या हनुमंताले जीवित पर्यंत अंगचे दास सुजान राबत शपथ करताय. देवा शपथ करताय, या हनुमंता अंगचे दास सुजान स्वीकार कोर का देवा. अंगचे सेवन करू असेल अवसर देम का देवा, स्वीकार कोर का देवा. वायुपुत्रा वायुदेवालो अंशु जावन आशिल्ले ये हनुमंताक एकदा सापशी उपरी आमगेल प्रिय स्नेहित जान आम्ही स्वीकार करताय, मनान स्वीकार करताय. मित्र आंजनेय ये गौरवनांत आता तू गेल सेवनय सहाय आमका अत्यंत जावन आसा. आमगेल ज्येष्ठ आली धर्मपत्नी सीता माते खंचकिनी एक राक्षसाल अधीन जांगेली. ताज्यापासून तुका कसली सूचना मिळेल असं की असं जाल्यार उडगास करूया. होय, आत्ता आपणा उडगास येता. लंकाधीश रावण तग्गेल पुष्प विमानाचेर एक स्त्री रत्नाक घेवन दक्षिण दिक्क लक्ष्य करून गेल्लेल जान आपणान ऐकिल जान उडगास येता. ते स्त्री रत्नान रोदन ते पुष्प विमानार तुकून ऐकिलेन जान ऋष्यमुख पर्वताचेर एक वार्तास निज जान आशिल खबर.
ते यात्रामध्ये रावणाल मार्गाक विघ्न हाडू चैलेले आपणाले पक्षी सहोदर जडायुले पक्ष छेदू ते रावणान तगेल चंद्रहासान केले म्हणून आपणाने केला देवा आणि एक विषय लगेनच पुष्पविमानार वच्चे ते स्त्री रत्नात तज्जेर सुगुन हाल भूमीचेर निक्षेप केलेले एक वस्तू निधी समान आपणाला हातान दवरल्या ते सीता देवील जाव्यात अंग तुगून एक चोंका आणि निर्णय करता सहोदरा लक्ष्मणा आमगेन म्हणणं आता चंचल जावन आसा त्या खातीर आमकां तूं एक निर्णय काडूं जायना तुका कांय तरी उडगास आसा जाल्यार उडगास कोरयात ज्येष्ठा ये पादमुद्र विना आणि तू खंचे आभरण आपणाक ना मातेल पाद पूजना आवळेली ये आपण्यान दिक्कीन नाही आपणे उडगास अस निश्चिंत जान उडगास ये मातेनेच चवळी ते स्त्री रत्न सीता माता म्हणून आपण्याकनी निसंशय जान लेखूया हनुमंता ये ऋषिमुख पर्वत हय थंगा कोण वास करून आसा जलाराम का थंगा वचा देवा वानराधीश सुग्रीवाला दीनांत ऋष्यमुख पर्वताचे नियंत्रक बाली महारायाल सहोदरत सुग्रीव अंगतुगुन सुग्रीवालगी सख्य कोरका देवा जल्यार प्रतिबंध से बाली क्षिप्रकोपी अतिबलवंतु जल्यार ऋष्यमुख पर्वताचे सुग्रीव राज्यात ते बालिक एक शापाचे निमित्त प्रवेश करू जमना देवा प्रवेश करू जमना आमका एक लक्ष्य असं ते प्राप्त कोर का जनेन आमगे निश्चिंत आमका लक्ष्य दा होडू आमका वच्चा संग वच्चा कसले दुर्गडे तारण करू आमका शक्ती अस देवा स्वामी लक्ष्मणा यो हनुमंतु तुमका ऋष्यमुख पर्वतार केन्वताय सुग्रीवालगी सख्य कोरू वसील सहाय करताय सुग्रीव राय अंगच्या सहाया खातीर सीता देवील अन्वेषणा खातीर तोवे तगेल वानर सेनाय सदा सन्नद्ध असतने म्हण या हनुमंताक दृढ जान विश्वास अस मी एमका आमका वच्चा एमका रामू रामू राम खंय गेल्यार आयकू पडटा एक नाव कोण यो राम कोण एक देव वे राक्षस वे गंधर्व वे असुर वे ये कोण नहीं केवल एक मनीष
आमगेल मुखार राबू असेल कसाल योग्य येता का आमगेन पांडित्य बल शक्ती युक्ती ये काय ताणे खंय प्रकट केन्नेसवे काय असं केवल एक कीडम ये देवाले असुराले समूहात आमगे नाव नंतना ते राम नाव कोणेही प्रकृती करता यायचे कोण अस खय अस येता खय आमचे युद्ध करूक वानर सेन समेत येवो येवो हा लंकादीश रावण प्रमुख मंडोदरी प्रणाम. देवी मंडोदरी अंगत्यांच्या आसीन आगमन उद्देश तो रामो लक्ष्मणो सीता विना कसने सांगू असं की तुका ना प्रभू ना अंगचर सीमंत पत्नी जाम नसेल आपल्या का अंगचर क्षेमावर्तीरी आयुष्याचे आरोग्याचे पासून नंतर वगळ कसल चिंतन ना प्रभू कसल चिंतन ना. भेष मंडोदरी भेष अपना आरोप अपना शेम आजपासून सगळं चिंतन केल्या भेष मंडोदरी भेष. प्रभू एक मनुष्यजान जन्म घेतले उपरांत हे सांगितलं तिन्ही तक्का ना तरी जाल्यार ते मनुष्य जन्माच्यान प्रयोजन कसं ने कसं सांगत मंडोदरी आमका आता शेमात कसो उणावना आम्ही आमगेल राजधानी सदा शेमात असे जाम गेलेल्यापासून चिंतन कोण दुःख पामचे स्वभावूय आमका ना तू कुंठीत पाम नका. प्रभू अंग तुकून मगलान मुकारी चोमनतील असे स्वभावा खातीर तर आपल्याल मन भीती पमता. रावण पत्नी का मन भीती पमता विशेष विशेष. प्रभू ती एक स्त्री अंग येत तुकून आपल्याल मन बयाचे कुटीरांतस काळय देखले आपल्या निधना तानना भूकना मना तू मन समाधानेचे अंशु तिळदंतुक ना प्रभू तिळदंतुक ना. ती स्त्री अंग येत तुकून आपल्या हे सगळं नष्ट झालं प्रभू नष्ट झालं. मनांजन मंडोदरी मनांजन आमका तर रामपत्नी पोरतून दिन का म्हणणं तू सांगून येता साध्य नाही मंडोदरी साध्य नाही. प्रभू ती स्त्री केवळ एक स्त्री नाही उत्तम कुलाची कळंग नसलेली समाधानकांक्षी अति सुंदरी जले ते एक बागुत अंगच नाशाकारण जले तिग्गेल ಬರ್ತಾರು ಮಾನನೀಯು ಮೃದುತ್ವಶಾಲಿ ಧೀರು कर्मान करताना कीर्ती पावलेलो मर्यादा पुरुषोत्तम म्हणता अंगाचे जन घोषण करताय. प्रभू अत्ते तोडवलेलं ना काल विलंबून तिले इतका पोरतून सोडाय प्रभू. होतलो श्रेष्ठ जाऊया जाल्यार ताण खंय युद्ध केन्नेसवे आमगेली
अति बलवंत जामनासीन विशाल सैन्य हा. माया युद्धांत अति निपुण जामनासीन हमगेल पुत्र इंद्रजित. अति बलवंत जामनासीन हमगेल सहोदर कुंभकर्ण. तंगेल पुत्र आमगेल पौत्र ये सगळं म्हणलं विशाल सैन्या मुखार युद्धात विजय पंपचे म्हणणे असंभाव्य म्हणून कोणागी मना जायना. केवल केवल तुक्क मात्र म्हणतो तरी तुक्क मात्र. असंख्य जामनसिले वानर सैन्य हनुमंतु सुग्रीव ಜಾಂಬವಂತು ನಳ ನೀಳು ಇತ್ಯಾದಿ ಮಹಾರಥಿ ತಂಗೆ ಸೇನಾ ವಿಭಾಗ ಅಂತು ನಾಯಕ ಸ್ಥಾನ ಅರಸೆ ಅಮ್ಮಿ ಅಸಾರ ಮುಳ್ಳೆಕಿಲೆ ಏ ಪೂರ್ವ ಸಮುದ್ರ ತಂಡುನ್ ಸೇತು ಬಂದುನ್ ಕನ್ನಿ ಏ ಲಂಕಾಪುರೀತು ಏಂ ಪೌಲಲಸೆ ಪ್ರಭೋ ಜಾಗ್ರದ ಜಾಗ್ರದ ಒಳ್ಳೆ ಉದ್ಯಾನ ಮಂದುಂದವರ್ನೇ ಸರ್ तंतु जय ते वृक्ष येऊन केले असे ती वानर सेना सगळी येवो निक तंतुले फल मूळ पल्लव ये सग खावो नि वचो. वानर सेना स्थिर बुद्धीन तीन मृग. प्रभो तुम्ही मोहांत देन सगळं विसरताय. हनुमंतू एक वानर नाही वे तो ये लंकापुरीन पावलेल वळेल थागेल बल्लाक आम्ही उज्ज दिले नाही वे थाळीत केले ये लंकापुरी सगळेची लसून भस्म केलं नाव प्रभो. जलर ते सिंह वानर सैन्य एक मेळ नाही लजलेरी नक्क प्रभू नक्क अत्ते तोडवले ना काळ विलंबून दिले ती सीते पोर्तुंदी आहे प्रभो पोर्तुंदी आहे. मंडोदरी ती वानर सेना आमके विषय येऊ नाही. आमगे लक्ष केवल तो राम मात्र. प्रभो शत्रु का केवल रूपांतुलन को रूपणा रामचंद्रू मनुष्य रूपार्जलेरी महाविष्णु श्रीमन्नारायण आले अंशावतारांतु जन्म घेतलत तो राम श्रीराम तोडवजलना प्रभो अत्ते तोडवजलना पुन्हा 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 तुंगेल मागून घेता ती सीतेक पोर्तुंदी आहे प्रभो पोर्तुंदी आहे. पुन्हा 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 सांगता साध्य नाही म्हणतो तरी साध्य नाही. मगेर रावण विना राम म्हणना केवल रावण मात्र. प्रभो श्रीराम गेले अवतारा लक्षेची तेचित म्हूण आपल्यान मनांत केलेले सर रावण निग्रह सात जमच्या खातीर तर ये सीता अपहरणे चमकिलेले सर. प्रभो पुन्हा पुन्हा आपल्या मग्गून घेता ती सीतेक पोर्तुंदी आहे काल विलंबून केले पोर्तुंदी आहे प्रभो पोर्तुंदी आहे. मंडोदरी ये काय चमकून ना साध्य नाही. मागे तू सांगितलेले कान आम्ही त्या सीते पोरतून दिल्यारी ते रामान आमका निग्रह करून अर्थुनातीन वर्तमान लोमलतीने तू
तुगेल अंधपुरा वच आणि तुगेल देवा की प्रार्थना करी तुगेल भरताराल क्षेमा बघेक प्रार्थना करी अर्थुनातीन वर्तमानलो नमगे वेळ बल्यांगलची आणि तुगेल कसोल उपदेश आमक नका वच प्रभो उपदेश नाही याचंत करता प्रभू याचंत करता मी सीते पुढतून देम का म्हणे नाही आपल्याला मागायला नको का म्हणून याचंत करता प्रभू कलाप्रेमियों लग्गीचे एक रंगानं आमगेले ये नाटक हांगा परिसमाप्ती जाता ह्या वेळ भितर हे नाटक क्षमेन पळोवन बसलेले आमकां प्रोत्साहन दिलेले सगळे कलाप्रेम्यांक पांडुरंग कला केंद्राल नावारी आमी आभार सांगताय सगळ्यांक आमगेले आभार आतां आमी अवतरण केलेले नाटकाचं नाव श्रीराम पट्टाभिषेक अवतरण केलेले पांडुरंग कला केंद्र गोश्रीपुरम कोच्ची ये नाटकाची मूल कथा रामायण ये नाटकाची कथा संभाषण केलेले श्री एल कृष्ण भट अंतु दोनिगीन तसे तंतु एक गींतु सूर्यवंश कुलपते मळल गींतु बरयलेले श्री एल कृष्ण भट ताचे संगीत संविधान केलेले मुरलीधर शेणायजी आलापन केलेले प्रसेन कुमार मल्ल्या आणि एक चरित्र प्राधान्य गींतु ये नाटकांत आशिल्लो अयोध्ये बंधू म्हणून गींतु 1976 पादुका पट्टाभिषेकु म्हळेल नाटका बगेक तो गींत बरयलोलो आनी आत्ता ताचे संगीत संविधान करून तो गींत आमगेल बगेक हांगा म्हणलोलो श्री प्रसेन कुमार मल्ल्या आजी संगीत विभागांतू कीबोर्ड शैलेश कोच्ची तबला श्रीनिवास प्रभु ये नाटकांतू अभिनय केलेले कलाकारांक परिचय दिताय वसिष्ठ जावन वेंकटरमण भट आदिमच्या सीनांतू आहूत दिमचे ब्राह्मण जावन महेश जी कमत श्रीनाथ बाळिगा दशरथ राय जावन श्री एल कृष्ण भट मंत्री सुमंत जावन श्रीकर प्रभु कौसल्या जावन दीपा अरुण कैकेयी रूपा भट सुमित्रा ज्योति पद्मनाभ अग्निदेव जावन ऐश्वर्या महेश प्रभु विश्वामित्र जावन धनेश मल्ल्या अहल्या स्मृति आर भट श्रीरामचंद्र जावन गोविंद पै लक्ष्मण जावन पद्मनाभ पै भरत जावन के दयानंद भट शत्रुघ्न जावन आकाश बाळिगा सीतादेवी जावन सरस्वती प्रभु मंथरा रंजिता महेश माया रावण जावन वेंकटरमण कमत हनुमंत जावन अरुण कुमार कमत मुंचूकारी गुहन जावन आमगेले बब्बन्नु आमगेले सीनियर कलाकारी AN शेणाई रावणाल रोल केलेले राधाकृष्ण भट मंडोदरी गायत्री भट राम लक्ष्मण भरत शत्रुघ्नाले सनप्राय आम्ही तिन्ही प्राय असील राम लक्ष्मण भरताक हांगा
तुमकां दाखोवच्याक एक श्रोम पावले असे तांतू 6 वर्ष प्राय आशिल्ले स्टेजार आशिल्ले राम लक्ष्मण भरत जावन बाल विभागां आशिल्लेले पार्थिब बी पै देवदत्त कामत आयुषी डी पै कृष्णश्री कामत तज्जे मलगड जावन आशिल्लेले राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जावन दर्श कामत कृष्ण मनोहर भट रितेश एस मल्लिया विश्वजित वी मल्लिया ये नाटकांतू रंगसज्जीकरण अंतुले एक प्रधान जावन आशिल्ले एक विभाग ये नाटकाचे स्क्रिप्टाचे तुल्य प्राधान्य आशिल्लेले रंगसज्जीकरण आमकां करून दिल्लें राम कुमार मल्लिया अश्वती डेकोरेशन्स गोश्रीपुरम सहाय केलेले अरुण कुमार देवानंद मल्लिया विजय कुमार कामत हे नाटकांतू कॉस्ट्यूम्स आनी मेकअप चड इम्पॉर्टन्स आशिल्लेंत मेकअप केलेले प्रदीप कुमार वी पै अक्षता अजय देव प्रभु अंजली अजय देव प्रभु वस्त्रालंकार वेंकटरमण भट अरुण कुमार कामत PRO वेंकटेश्वर प्रभु आमगेले स्टील फोटोग्राफी विभाग चोयता महेश प्रभु लेन्समॅन फोटोग्राफी कोची आमकां हे नाटकाचे आमकां जालेले मिडिया सपोर्ट करता राजेंद्रनाथ कामत सॅस्किन मीडिया कोची हाका ग्राफिक सपोर्ट दिलेने विवेक राधाकृष्ण कामत नाटकाचे रेकॉर्डिंगाक आमी प्रदीप स्टुडिओ पळ्ळुर्ती तांकां आभार सांगताय वेद मंत्राचे रेकॉर्डिंग करून दिलेले महेश पी भट जयदेव भट नाटकाचे एफेक्ट्स हँडल केलेने देवानंद मल्ल्या ऑडिओ कंट्रोल केलेने शिवराय पै नाटकाचे संविधान एल कृष्ण भट आनीक हे नाटकांक अवतरण करूं आशिल्लेले अवसर दिल्लेले एर्नाकुलम तिरुमला देवस्थान कमिटी के वसंतोत्सव आघोष कमिटी के आमगेले मनानसिल आभार सांगताय हे नाटकाक लायट एंड साउंड दिल्लेले शिजू अडिमाली तांकांय आमी आमगेले आभार सांगताय भोसरी पुरेशाले पंजाबचे पुरेशाले श्रीमद समविंत स्वामी आले अनुग्रहान आम्ही हांगा अवतरण केलेले हे नाटकाक प्रोत्साहन दिलेले सर्व जनांक सगळे कलाप्रेमियांक आम्ही एक लेगीन आभार सांगून आम्ही लास्ट सीना प्रवेश करताय नाटक आजेन चुमचा जावन तिले जनांक हे नाटक दुसरी चुमचा असलेक अवसर मेळना म्हणून ते खातीर आजी आमगेले हे नाटक कंप्लीट जावन आद्य अवसानम यूट्यूबार घालून आमकां प्रोत्साहन दिलेले यूथ ऑफ GSBK पांडुरंग कला केंद्र नवार आभार सांगताय सगळ्यांक एक लेगीन आभार. वशिष्ठ मुने ये विडंबर पत्ता पच्चाई. जय श्रीराम जय श्रीराम. सुमूर्तमस्तु.
सूर्यवंशांत विश्वाक भरत इत्यादी पूर्वजनाले मार्गांत श्रेष्ठ दशरथाले सीमंतपुत्रू रामचंद्रालो पट्टाभिषेकाचे मंगलपत्र आंगिरस नाम संवत्सर उत्तरायण काल शिशिर ऋतू फाल्गुन मास शुक्ल पक्ष पौर्णमी दिवस रविवार आजी मध्यान्ह अभिजित लग्नारी शुभ मुहूर्तारी चौंकोंचाक सारस्वत मुनिंगेले आदेश प्रकारे हंगा अयोध्या नगरींदू श्रीराम पट्टाभिषेक चमकत म्हणू निर्णय केलेले जावन आमंत्रण केलेले सभावासियांकय ग्रामजनांकय कळयताय भोजना श्रीमेरोर्हिमांशमन्दरगिरिः कैलासशैलस्तरा माहेन्द्रो मलयश्च विन्ध्यनिषदौ सिंहस्तरायैवतः सह्याद्रिर्वरगन्धमादनगिरिः मैनाकगोमन्दका इत्याद्या भूमिभूव्रतप्रतिदिनम् कुर्वन्तु नो मङ्गलम् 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 गङ्गा सिन्धु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कृष्णा भीमरती च फल्गुसरयुः श्रीगण्डकी गोमती कावेरी कपिला प्रयाग विनता नेत्रावतीत्यादयोः नद्य श्रीहरिपाद पंकज भवाः कुर्वन्तु नो मङ्गलम् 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 शुभमङ्गलम् मुहूर्ते सावधानात् सुलग्ने सावधानात् वसिष्ठवागीश्वराभ्यां नमः अद्य दाशरथी पट्टाभिषेक मुहूर्त सुमुहूर्तमस्तु। जय श्री राम। सूर्यवंशकुलनिधे रामचन्द्रा चन्द्रकान्तकलानिधे रामभद्रा सूर्यवंशकुलनिधे रामचन्द्रा चन्द्रकान्तकलानिधे रामभद्रा रामभद्रा रामभद्रा। जय श्री राम। जय श्री राम।